तर नमस्कार मित्रांनो, आपण आता बघूया यूट्यूबवर थंबनेल कसं बनवतात व कसे लावतात ते मी तुम्हाला या व्हिडिओत सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आता आपण तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला एक ॲपची आवश्यकता लागणार आहे, तर ते प्ले स्टोअरवर सर्चमध्ये मिळून जाणार आहे तुम्हाला. तर ते ॲप मिळवण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जावं लागेल आणि प्ले स्टोअरवर सर्च करावं लागेल तुम्हाला pixellab. तर हे बघू शकता तुम्ही pixellab हे 2 नंबरचं जे दिसतंय ना तुम्हाला, मी तुम्हाला एक मार्किंग करून दाखवतो. हे बघा, हे pixellab आहे, ओपन करायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही डाउनलोड ऑलरेडी केलं आहे तर तुम्ही ओपन करून घ्या, त्याला साइन अप करून घ्या. साइन अप केल्यावर तुम्हाला असं काहीतरी तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर हेच आहे, हे तुम्हाला डिलीट करावायचं आहे. तर याला तुम्ही असं सिलेक्ट करून डिलीट करू शकता. डिफॉल्ट झालं आहे हे आता, ठीक आहे, डिफॉल्ट झालं आहे. याला आता आपण यूट्यूबचं हे बनवायचं आहे आपल्याला, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला इथं इमेज साईजमध्ये जायचं आहे. इमेज साईजमध्ये गेल्यावर तुम्हाला इथं कस्टम दिसत असेल. कस्टममध्ये तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल त्याला ॲरोला. तर त्या ॲरोला क्लिक करायचं आहे. तिथं यूट्यूब थंबनेल म्हणून दिसेल तुम्हाला, हे बघू शकता. यूट्यूब थंबनेल, हे बघा मग यूट्यूब थंबनेल. तर ते तुम्हाला सिंपलचं तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे झालं यूट्यूब साईज. आता इथं तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता, ठीक आहे. जसं मी तुम्हाला डेमोसाठी बनवून दाखवतो, तर तुम्हाला गॅलरीमधून काहीतरी असं घ्यावं लागेल. तर मी बनवून दाखवतो तुम्हाला. तर आपण घेऊया काहीतरी, मला बनवून दाखवतो. फोटो तुमच्यानुसार लावा तुम्ही त्याला, ठीक आहे. तर आम्ही इथं लिहितो, इथं टेक्स्ट करायचं आहे तुम्हाला. यूट्यूब YOUTube थंबनेल असे बनवा, ठीक आहे. असं तुम्हाला स्पेलिंगनुसार त्या तुम्हाला ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला इथं भरपूर काही ऑप्शन मिळतील. तर तुम्हाला हे बघा, आता साईज मोठी करण्यासाठी तुम्हाला हे तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला साईज मोठे जास्त करता येईल. त्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या कलरनुसार पण चेंज करू शकता. जसं की तुम्हाला हा कलर नको आहे तर बॅकग्राऊंड कलर पण भरपूर काही भेटतील तुम्हाला, ठीक आहे. हे बघा भरपूर किती, तर ठीक आहे. आपण मला डेमोसाठी बनवून दाखवतो की असं काहीतरी. इथे तुम्हाला फोटो लावायचा असेल तर इथं गॅलरीमध्ये जाऊ शकता तुम्ही. गॅलरीचं ऑप्शन आहे, गॅलरीच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा जो फोटो हवा असेल तो लावू शकता. जसं की मी एक दाखवतो. आता गॅलरीमध्ये जाऊ आपण. गॅलरीमध्ये गेल्यावर तुम्हाला जसा कोणता फोटो पाहिजे असेल तसा, ठीक आहे, हा घेतो. याला तुम्ही कट करू शकता. असं आपण याला कट करूया. हा तुम्ही तुमच्यानुसार लावू शकता, ठीक आहे. आपण याला वरती करून घेऊया. असं काहीतरी. याचा कलर पण चेंज करू शकता तुम्ही. तुम्हाला कलर हवा असेल जसा की ब्लॅक, व्हाईट. कलरसाठी तुम्हाला इथं हे ऑप्शन आहे कलरचं. त्यासाठी साईज मोठी कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला ही साईज दिली आहे. इथे या साईजवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला कलर, आपण पहिले तुम्हाला परफेक्ट कलर दाखवू देतो. आहे म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेव्हा हवा असेल तो कलर करू शकता मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला
त्या परत तुम्हाला इथे इमोजी लावायचे असतील तर इमोजीसाठी पण टेक्स्टमध्ये जायचं आणि करू शकता. त्यामुळे टेक्स्टमध्ये जाऊन आपण इमोजी लावू शकतो. जसं की हे बघा मी लावू शकतो. आता याला कमी जास्त याची मी तुम्हाला दाखवतो. याला साईज वाढायची असेल तर याची पण साईज तुम्हाला इथंच भेटून जाईल. इथंच तर ठीक आहे. फक्त डेमोसाठी बनवतो आहे म्हणून तुम्हाला दाखवतो आहे असंच. तर याला आता आपण याचं 3D मध्ये पण करू शकतो. लँग्वेज बघा मी तुम्हाला लँग्वेज दाखवतो. लँग्वेजसाठी तुम्हाला इथं जावं लागेल. ठीक आहे. फॉन्ट आहे, स्टायलिश आहे. इथं हे स्टायलिशमध्ये तुम्हाला आडवं रेट लावता येईल. हे बघा तुम्हाला फॉन्टचा पण ऑप्शन आहे. फॉन्टमध्ये जाऊन तुम्हाला कुठलाही फॉन्ट चॉईस करू शकता तुम्हाला जसं आवडेल तसं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि याला सेव्ह करण्याची पद्धत ठीक आहे. मी असंच नॉर्मल राहू देतो. आणि याला आता सेव्ह करण्याची पद्धत इथं तुम्हाला इथं ऑप्शन भेटून जाईल. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला इथं जावं लागेल. इथं क्लिक केल्यावर सेव्ह याचं इमेजवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं साईज भेटेल. इथं तर इथं तुम्हाला 76x20 करायचं आहे. 76x20 आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला 1 मिनिट आणि इथं तुम्हाला 40x20 करायचं आहे. 40x20 आणि इथं सेव्हचा ऑप्शन दिसेल तुम्हाला. याला सेव्ह करून घ्यायचं आहे. मिलिए जंगली रॉमी के टूर्नामेंट विनर से सुनीता शर्मा ने हे बघा आपला यूट्यूब थंबनेल इथं येऊन गेलं. यूट्यूबच्या साईडमध्ये आता तुम्ही थंबनेल बनवू शकता. बाय.